Hello everyone. So in previous lecture video we see some compounds related to anti-tubercular agents that are isoniazides. Then we see para-amino salicylic acid, which is also called as PAS, capital PAS. Then we see some antibiotics which use as an anti-tubercular drug, that are streptomycin, which is derived from microorganism Streptomyces griseus. Then we see rifampicin, which is also derived from one of the microorganism called as Streptomyces mediterraneae. Okay, then next we see next compound. Okay, our next compound is ethambutol. ओके, आपल्या पुढचं कंपाऊंडचं नाव आहे ते म्हणजे इथॅम्बुटॉल. ओके, सो दिस इथॅम्बुटॉल इज नथिंग बट द डायमाइन ॲलिफॅटिक कंपाऊंड. ओके, इथॅम्बुटॉल काय आहे? डायमाइन ॲलिफॅटिक कंपाऊंड आहे इथॅम्बुटॉल हे. ओके, ॲलिफॅटिक कंपाऊंड मीन्स व्हॉट विच पजेस स्ट्रेट चेन. ओके, की ज्याच्यामध्ये काय असते? स्ट्रेट चेन असते आपल्यामध्ये. सो दिस इज द स्ट्रक्चर ऑफ इथॅम्बुटॉल. इथॅम्बुटॉलला मी काय केलं आहे? स्टार मार्क केला आहे, ॲस्टरस्टिक केले. सो ॲस्टरस्टिक्स आहे म्हणजे हे स्ट्रक्चर एक्झामला विचारलं जाणार. त्याचबरोबर याचं आयुपॅक नॉमेनक्लेचरसुद्धा काय केलं जाणार? एक्झामला विचारलं जाणार. ओके, सो दिस इज द स्ट्रक्चर ऑफ इथॅम्बुटॉल. इथॅम्बुटॉलचं काय आहे? हे स्ट्रक्चर आहे. जर तुम्ही स्ट्रक्चर बघितलात, हा स्ट्रेट लाईन फॉर्म्युला आहे. मीन्स इट इज लाईन कन्फर्मेशन आहे हे. तर हे ॲक्च्युली स्ट्रक्चर कसं आहे? जर आपण ॲक्च्युअल CH3CH2 या फॉर्मॅटमध्ये जर आपल्याला लिहायचं झालं तर हे स्ट्रक्चर आहे. इकडचा राईट हँड साईडचा 4 नंबर बघा तुम्ही, तिथे जर 4 नंबर आहे तो जर कन्सिडर केला तर तो CH3, तिसऱ्या नंबरला CH2, पुन्हा सेकंड नंबरला CH2, मग वरती 1 नंबरला CH2OH, पुन्हा इथे NH, त्याच्यानंतर मध्ये CH2, सेकंड नंबरला CH2NH, दुसऱ्या नंबरला CH2, तिसऱ्या नंबरला CH2, चौथ्या नंबरला CH3 आणि हा 1 नंबरला CH2OH. ओके, सो हा स्ट्रेट लाईन फॉर्म्युला आहे. इथे आपण लाईन स्ट्रक्चर दिलं. मी तुम्हाला नोटबुकमध्ये ॲक्च्युअल नोट्स देईन, त्याच्यामध्ये तुम्हाला कळेल. ओके, तर आता इथॅम्बुटॉल जर ह्या नावाचं आपण ब्रेकडाऊन केलं, इथॅम्बुटॉल ह्या नावाचं, तर ह्याच्यामध्ये तुम्हाला काय दिसेल? इथ स्पेलिंग काय इथॅम्बुटॉलचं? ETHAMBUTOL. ओके, इथॅम्बुटॉल, त्यातला इथ हा काय इंडिकेट करतो? इथिलीन किंवा इथिन ग्रुप इंडिकेट करतो, इथेन ग्रुप इंडिकेट करतो. त्याला आपण इथाईल ग्रुप म्हणू, इथिलीन ग्रुप म्हणू किंवा इथेन म्हणू. ओके, इथ इंडिकेट इथेन, AM इंडिकेट अमाइड. तुम्हाला स्ट्रक्चरमध्ये दिसत आहेत अमाइड आहेत, 2 NH ग्रुप आहेत. अँड ब्युटॉल मीन्स वॉट? इट इंडिकेट ब्युटॅनॉल. ओके, म्हणजे हे कंपाऊंड कशापासून बनलेलं आहे? 3 गोष्टींपासून बनलेलं आहे. इथॅम्बुटॉल, इथेन आहे किंवा इथिलीन आहे, इथाईन आहे, इथिलीन ग्रुप आहे. AM म्हणजे अमाइड आहे. ब्युटॉल म्हणजे त्याच्यात काय आहे? ब्युटॅनॉल आहे. सो नावावरूनच आपल्याला कळतं की हे कंपाऊंड 3 ग्रुपपासून बनलेलं आहे. इथिलीन, अमाइड अमाईन आणि ब्युटॅनॉल. ओके, ह्या 3 ग्रुपपासून हे काय बनलेलं आहे? कंपाऊंड बनलेलं आहे. ओके, तर या 3 ग्रुपपासून कंपाऊंड बनलेला असताना आपल्याला काय करायचं आहे? आता याचं आयुपॅक नॉमेनक्लेचर करायचं आहे. खाली ऑलरेडी तुम्हाला मी आयुपॅक नॉमेनक्लेचर दिलं आहे. पहिला आधी ते नावाचूया. 2 प्रकारे याचं आयुपॅक नॉमेनक्लेचर करता येतं. बिस म्हणजे डाय. ओके, बिस म्हणजे डाय, लॅटिन टर्म आहे बिस. तुम्हाला सुटिक्समध्ये येतील बिस इन डे, ट्वाईस इन डे, BID, बिस इन डे म्हणजे 2 वेळा दिवसातून औषध द्यायचं असतं. त्या प्रकारची बिस ही टर्म आहे. सो बिस, ओके, बिस 1 हायड्रॉक्सी मिथाईल प्रोपाईल म्हणजे काय? 1 हायड्रॉक्सी मिथाईल प्रोपाईल हा जो ग्रुप आहे तो किती वेळा आलेला आहे? 2 वेळेला आलेला आहे. अँड इथिलीन डायमाइन. ओके, आणि सेकंड नाव त्याने काय दिलं आहे? NN इथिलीन म्हणजे इथिलीन ग्रुप परफेक्टली आपण सांगू शकत नाही कुठल्या पोझिशनला अटॅच झाला आहे, म्हणून N इथिलीन. बिस म्हणजे 2 वेळा. कोणता ग्रुप? 2 अमायनो ब्युटॅन 1 OL किंवा 2 अमायनो ब्युटॅनॉल सुद्धा आपण म्हणू शकतो. फर्स्ट पोझिशनला OH आहे इकडे म्हणून तो. आता हा ब्युटॅनॉल कुठे आहे? त्याच्यानंतर 1 हायड्रॉक्सी मिथाईल प्रोपाईल कोणता ग्रुप? हे तुम्हाला मी सांगतो, नीट समजावं. आता तुम्ही स्ट्रक्चर बघा.
पहिला आपण इथिलीन ग्रुप शोधूया, कुठं आहे तो. इथिलीन डायामाइन हा ग्रुप कुठं आहे तो. इथिलीन डायामाइन हे पॅरेंट्स कंपाऊंड झालं त्याचं. सो इथिलीन डायामाइन कुठं आहे हे आपण बघूया सगळ्यात आधी. इथिलीन डायामाइन म्हणजे काय. इथिलीन ग्रुप, इथिलीन म्हणजे काय, 2 कार्बन ॲटम बरोबर CH2 CH2 CH3 CH2 म्हणजे कोण, इथिलीन. तर ते CH3 CH2 कुठं आहे आणि त्याला डायअमाइन म्हणजे काय, तर 2 अमाइन ग्रुप त्याला अटॅच झालेले असणार. आता इथे 2 अमाइन ग्रुप कुठे आहेत, NH NH आणि त्याच्यामध्ये नंबरिंग दिसते तुम्हाला 1 and 2. म्हणजे हा 1 आहे तो काय आहे, CH2 आहे. 2 आहे तो काय आहे, CH2 आहे. म्हणजे हा ग्रुप कोणता झाला, NH CH2 CH2 NH मधला 1 2. NHच्या मध्ये जे 1 2 नंबरिंग दिसते तो काय झाला, इथिलीन डायअमाइन झाला. ओके. आता 2 अमायनो ब्युटॅन 1 होईल म्हणजे 2 अमायनो ब्युटॅनॉल म्हणजे कोणता झाला, ब्युटॅनॉल म्हणजे काय, 4 कार्बन ॲटम. आता मी काय सांगितलं, 2 वेळा 2 अमायनो ब्युटॅनॉल आहे कुठे. आता इकडे तुम्हाला दिसत आहे 4 कार्बन ॲटम कुठे आहेत. हा जो OH आहे तिथे नंबरिंग दिलं आहे मी 1 2 3 4. त्याच्यामध्ये 4 कार्बन आहेत म्हणजे तो ब्युटेन झाला. OH ग्रुप आहे म्हणजे तो काय झाला, ब्युटॅनॉल झाला. आणि त्याच्या सेकंड पोझिशनला NH अटॅच झाला आहे म्हणजे तो काय झाला, 2 अमायनो. आता त्याला ग्रुप कोणते झाले, तर OH हायड्रॉक्सी आणि सेकंड अमायनो NH. ओके. अमायनो आणि OH मधला OH हा काय झाला, पॅरेंट झाला म्हणजे तो अल्कोहोल आहे. सो आपण ते काय वापरणार, OL. आणि हा आपला 4 कंपाऊंडवाला ब्युटेन. सो ब्युटेन प्लस OL म्हणजे ब्युटॅनॉल. आणि सेकंड पोझिशनला अमायनो ग्रुप आहे म्हणून 2 अमायनो ब्युटॅनॉल. आणि जर OL ग्रुप स्पेसिफाय करायचा असेल तर आपण काय लिहू शकतो, ब्युटॅन 1 OL म्हणून 2 अमायनो ब्युटॅनॉल. ओके. म्हणजे याचा आयुपॅक नेम त्याच्यामुळं काय झालं, इथिलीन ग्रुपच्या कोणत्या पोझिशनला अटॅच झालं ते माहीत नाही म्हणून NN इथिलीन बीस 2 अमायनो ब्युटॅन 1 OL. ओके. आता 1 हायड्रॉक्सी मिथाइल प्रोपाइल कोणता, तर 1 हायड्रॉक्सी मिथाइल प्रोपाइल ग्रुप म्हणजे कोणता, तर प्रोपाइल म्हणजे काय, तर 3 कार्बन ॲटम. तर जर आपण हे वरचे घेतले, 1 नंबरला OH अटॅच झालेला इकडचा, जसा आता आपण ब्युटॅनॉल घेतला होता तसं, त्यातला पहिल्या पोझिशनचा जर आपण CH2 हा मिथाइल घेतला आणि तिथला वरचा पोझिशन हा हायड्रॉक्सी घेतला तर काय होईल, तुम्हाला सांगतो. तर काय होतं आहे बघा, तिथला जर आपण 1 2 3 हा आपला प्रोपाइल झाला. ओके. त्याच्या पहिल्या पोझिशनला OH अटॅच झाला आहे म्हणून तो काय झाला, हायड्रॉक्सी ग्रुप झाला. आणि इकडे चौथ्या पोझिशनला CH3 आहे म्हणजे तो मिथाइल झाला म्हणून त्याला म्हटलेलं आहे 1 हायड्रॉक्सी मिथाइल प्रोपाइल इथिलीन डायअमाइन. ओके. जेव्हा ॲक्च्युअल कॉलेज चालू होईल तेव्हा आपण काय करणार आहोत, ज्यांची आयुपॅक नेम एक्झाममध्ये विचारली जातात ती सगळी स्ट्रक्चर आपण ॲक्च्युली बोर्डवरती स्टडी करणार आहोत, त्याचं रिपिटेशन करणार आहोत. सो याचं तुम्हाला 1 हायड्रॉक्सी मिथाइल प्रोपाइलपेक्षा माझ्यावरती NN इथिलीन बीस 2 अमायनो ब्युटॅन 1 OL हे नाव इझिली समजलं असेल. कारण मध्ये कोण आहे, इथिलीन डायअमाइन. इथिलीन कुठे आहे, इथे आहे. ओके. डायअमाइन म्हणजे कोणता, सेकंड पोझिशनला हा ब्युटॅनॉल आहे, त्याच्या दुसऱ्या पोझिशनला अमायनो ग्रुप आणि OH आहे म्हणून तो 2 अमायनो ब्युटॅनॉल. ओके. सो हे झालं स्ट्रक्चर रिगार्डिंग द इथॅम्बुटॉल. ओके. सो दिस इथॅम्बुटॉल इज केमिकली ॲलिफॅटिक डायअमाइन. तो केमिकली काय आहे, इथॅम्बुटॉल ॲलिफॅटिक डायअमाइन आहे. ओके. डायअमाइन आहे, दिसते 2 अमायनो ग्रुप आहेत आणि ॲलिफॅटिक आहे स्ट्रेट चेन असल्यामुळे. देन नेक्स्ट वी आर गोइंग टू सी मेकॅनिझम ऑफ ॲक्शन. मेकॅनिझम ऑफ ॲक्शन काय असते, सो दिस इथॅम्बुटॉल इज अँटी-ट्युबरक्युलर एजंट. हा अँटी-ट्युबरक्युलर एजंट आहे दॅट इनिबिट ट्रान्सफर ऑफ मायकोलिक ॲसिड इंटू सेल वॉल ऑफ ट्युबरकल बॅसिली. मायकोलिक ॲसिडचं इनिबिशन आणखी कोण करत होतं, आयसोनियाझाईड ड्रग करत होता. सेम इथॅम्बुटॉल काय करतं, मायकोलिक ॲसिडचं ट्रान्सफॉर्मेशन सेल वॉलमध्ये जाण्यापासून रोखतं आणि त्याच्यामुळं त्या मायकोबॅक्टेरियाची ग्रोथ काय होते, इनिबिट होते. देन दिस इथॅम्बुटॉल इनिबिट RNA सिंथेसिस. जसा आपल्यामध्ये DNA असतो तसा मायक्रो ऑर्गॅनिझममध्ये कोण असतो, RNA असतो. आणि हा जो इथॅम्बुटॉल आहे तो काय करतो, या RNAचं सिंथेसिस काय करतो, इनिबिट करतो अँड डिक्रीज ट्युबरक्युलर बॅसिली रिप्लिकेशन. आणि त्याच्यामुळे त्यांचं रिप्लिकेशन थांबतं. म्हणजे एकापासून आपल्या बॉडीमध्ये अनेक बॅक्टेरिया तयार होणं हे रिप्लिकेशन काय होतं, थांबतं ड्यू टू इनिबिशन ऑफ RNA synthesis. And ethambutol inhibit arabinose transferase which involve in cell wall biosynthesis. हा जो मायकोबॅक्टेरियम ट्युबरक्युलोसिस आहे त्याचं सेल वॉल बनण्यासाठी arabinose transferase नावाचं एन्झाईम लागतं. ह्या एन्झाईमचं इनिबिशन कोण करतो, इथॅम्बुटॉल करतो. आणि त्याच्यामुळे त्या
मायक्रो ऑर्गॅनिझमची ग्रोथ काय होते, इनिबिट केली जाते. सो मेकॅनिझम ऑफ ॲक्शन काय कळाली, इथॅम्ब्युटॉल इज अ अँटी ट्युबरक्युलर एजंट. इथॅम्ब्युटॉल कोण आहे, अँटी ट्युबरक्युलर एजंट आहे दॅट इनिबिट द ट्रान्सफर ऑफ मायकॉलिक ॲसिड इन टू सेल वॉल ऑफ ट्युबरक्युलाय बॅसिलाय. तर जो हा इथॅम्ब्युटॉल आहे तो टोटल काय करतो, 3 कामं करतो. ओके, 3 प्रकारे मेकॅनिझम ऑफ ॲक्शन दाखवतो. पहिली मेकॅनिझम ऑफ ॲक्शन काय करतो, इट इनिबिट ट्रान्सफर ऑफ मायकॉलिक ॲसिड इन टू द सेल वॉल ऑफ ट्युबरक्युलाय बॅसिली. देन सेकंड काय करतो, इट इनिबिट द RNA सिंथेसिस अँड डिक्रीज द रेप्लिकेशन ऑफ ट्युबरक्युलाय बॅसिली. देन थर्ड, इथॅम्ब्युटॉल इनिबिट arabinose transferase which involve in cell wall biosynthesis. सो 3 प्रकारे तो मेकॅनिझम ऑफ ॲक्शन दाखवतो. पहिलं, इट इनिबिट transfer of mycolic acid into cell wall. Second, it inhibit RNA synthesis and decrease replication of bacteria. And third, it inhibit enzyme arabinose transferase. ओके, सो 3 मेकॅनिझम ऑफ ॲक्शन आहेत इथॅम्ब्युटॉलची, नीट लक्षात ठेवायची आहेत तुम्ही. ओके, देन लेट्स सी द फिजिकल प्रॉपर्टी. फिजिकल प्रॉपर्टी काय आहेत या इथॅम्ब्युटॉलच्या. सो फिजिकल प्रॉपर्टी आर, इट ऑकर ॲज अ व्हाईट क्रिस्टलाइन पावडर. कलर कसा असतो त्याचा, व्हाईट, आणि नेचर कसं असतं, क्रिस्टलाइन पावडरमध्ये तो अवेलेबल असतो. सो इट ऑकर ॲज अ व्हाईट क्रिस्टलाइन पावडर. देन इट इज ओडरलेस, कोणत्याही प्रकारचा ओडर त्याला नसतो. देन इट इज बिटर इन टेस्ट, त्याची टेस्ट थोडी बिटर असते. देन रिगार्डिंग सोल्युबिलिटी, इट इज फ्रीली सोल्युबल इन वॉटर अँड अल्कोहोल. वॉटर आणि अल्कोहोलमध्ये इझिली सोल्युबल होतो तो. ओके, देन स्लाइटली सोल्युबल इन क्लोरोफॉर्म. क्लोरोफॉर्ममध्ये काही अंशी काही प्रमाणात तो सोल्युबल असतो. अँड प्रॅक्टिकली इनसोल्युबल इन इथर. इथरमध्ये कोणत्याही प्रकारे तो सोल्युबिलिटी आपली दाखवत नाही, इनसोल्युबल असतो. सो टोटल 4 फिजिकल प्रॉपर्टी आहेत इथॅम्ब्युटॉलच्या. कोणत्या, इट ऑकर ॲज अ व्हाईट क्रिस्टलाइन पावडर. देन सेकंड, इट इज odorless. Then third, it is bitter in taste. And fourth, it is freely soluble in water and alcohol, slightly soluble in chloroform, and practically insoluble in ether. And practically ether मध्ये insoluble आहे. Okay, do you understand the physical property? Then let's see the chemical property. म्हणजे कॅपॅसिटी काय आहे त्याची, रिॲक्शन कॅपॅसिटी काय आहे त्याची बघूया. केमिकल प्रॉपर्टी, वेन ॲक्वियस सोल्युशन ऑफ इथॅम्ब्युटॉल हायड्रोक्लोराईड. इथॅम्ब्युटॉल हायड्रोक्लोराईड म्हणजे काय, या स्ट्रक्चरच्या सोबत फक्त क्लोरीन आयन त्याच्यासोबत काय करायचा, मिक्स करायचा, की त्याचं कन्व्हर्जन कशामध्ये झालं, इथॅम्ब्युटॉल हायड्रोक्लोरिक. HCl आयन त्याला जोडला की त्याचं कन्व्हर्जन झालं इथॅम्ब्युटॉल हायड्रोक्लोराईडमध्ये. आणि त्या इथॅम्ब्युटॉल हायड्रोक्लोराईडला ॲक्वियस सोल्युशन म्हणजे इथॅम्ब्युटॉल हायड्रोक्लोराईडला वॉटरमध्ये डिझॉल्व करायचं. वेन ॲक्वियस सोल्युशन ऑफ इथॅम्ब्युटॉल हायड्रोक्लोराईड treated with copper sulfate, that is CuSO4. या ॲक्वियस सोल्युशन आहे इथॅम्ब्युटॉल हायड्रोक्लोराईडचं, त्याची रिॲक्शन कोणाबरोबर करायची, कॉपर सल्फेट बरोबर. अँड धिस सोल्युशन मेड अल्कलाइन बाय ॲडिशन ऑफ सोडियम हायड्रॉक्साईड. आणि हे जे सोल्युशन आहे म्हणजे ॲक्वियस सोल्युशन ऑफ इथॅम्ब्युटॉल हायड्रोक्लोराईड प्लस कॉपर सल्फेट, याच्यामध्ये आपण काय करायचे, काही ड्रॉप सोडियम हायड्रॉक्साईडचे टाकायचे. का, तर ते सोल्युशन अल्कलाइन बनवण्यासाठी. आणि हे केल्यानंतर आपल्याला काय मिळतो, तर डिस्टिंक्ट ब्ल्यू कलर इज प्रोड्यूस. आणि ह्याच्यामुळं काय होतं, एक निळा कलर आपल्याला ब्ल्यू कलर प्रोड्यूस होतो. आणि ही टेस्ट इथॅम्ब्युटॉलच्या आयडेंटिफिकेशनसाठी काय केली जाते, यूज केली जाते. प्रॅक्टिकलमध्ये आपण करतो आयडेंटिफिकेशन टेस्ट. म्हणजे समजा आता दिलेली पावडर आपल्याला आयडेंटिफाय करायची आहे इथॅम्ब्युटॉल आहे की नाही, तर आपण काय करू शकतो, ही टेस्ट करू शकतो. त्या इथॅम्ब्युटॉल पावडरचं काय करू शकतो, ॲक्वियस सोल्युशन बनवू शकतो. त्याच्यामध्ये कॉपर सल्फेट टाकायचं आणि त्या सोल्युशनला अल्कलाइन म्हणजे pH 7 होईपर्यंत काय करायचं, सोडियम हायड्रॉक्साईड टाकायचं. आणि जर ब्ल्यू कलर मिळाला तर ती दिलेली पावडर कसली आहे समजायची, इथॅम्ब्युटॉलची आहे. सो केमिकल प्रॉपर्टी समजल्या काय आहेत. केमिकल प्रॉपर्टी, वेन ॲक्वियस सोल्युशन ऑफ इथॅम्ब्युटॉल हायड्रोक्लोराईड ट्रीटेड विथ कॉपर सल्फेट अँड सोल्युशन मेड अल्कलाइन बाय ॲडिशन ऑफ सोडियम हायड्रॉक्साईड, अ डिस्टिंक्ट ब्ल्यू कलर इज प्रोड्यूस्ड and this test is used for the identification of इथॅम्ब्युटॉल. इथॅम्ब्युटॉलच्या आयडेंटिफिकेशनसाठी ही टेस्ट काय केली जाते, यूज केली जाते. ओके, देन लेट्स सी द स्टोरेज कंडिशन. इथॅम्ब्युटॉल स्टोअर करताना कोणती प्रिकॉशन घ्यायचे, तो स्टोरेज, इट इज स्टोअर इन टाईटली क्लोज कंटेनर. सिम्पल स्टोरेज कंडिशन आहे. कुठं स्टोअर करायचं आहे याला, टाईटली क्लोज कंटेनर्समध्ये. ओके, सो स्टोरेज, इट इज स्टोअर इन टाईटली क्लोज कंटेनर्स. ओके, देन युजेस,
इट इज यूज इन ट्रीटमेंट ऑफ ट्युबरक्युलोसिस. ट्युबरक्युलोसिसच्या ट्रीटमेंटमध्ये आपल्याला इथेम्बुटॉल यूज केला जातो. देन सेकंड, इट इज यूज इन कॉम्बिनेशन विथ अदर ट्युबरक्युलर ड्रग. हा कधी सिंगली दिला जात नाही इथेम्बुटॉल, तो काय केला जातो अदर ड्रग्सच्या कॉम्बिनेशनमध्ये यूज केला जातो, लाईक पायरिझिनामाइड, आयसोनियाझाईड आणि रिफॅम्पिसिन. पायरिनियाझाईड, आयसोनियाझाईड आणि रिफॅम्पिसिन यांच्या कॉम्बिनेशनमध्ये हा ड्रग काय केला जातो दिला जातो. सो युजेस किती आहे त्याचे? 2 युजेस आहेत. फर्स्ट युजेस, इट इज यूज इन ट्रीटमेंट ऑफ ट्युबरक्युलोसिस. सेकंड, it is used in combination with other tubercular drug like pyrazinamide, isoniazid and rifampicin. Okay, then let's see the dose. इथेम्बुटॉलचा डोस काय असतो? सो 50 to 20 mg पर kg बॉडी वेट. बॉडी वेटच्या पर kg म्हणजे जेवढं तुमचं वेट असेल, सपोज जर तुमचं वेट किती आहे 50 किलो आहे, तर पर kgला किती देणार 20 mg देणार. म्हणजे 50 किलो इंटू 20 mg बरोबर झालं 1000 mg. म्हणजे तुम्हाला किती दिला पाहिजे? 1 ग्रॅम डोस दिला पाहिजे डेली. कसा? डेली इन ट्रीटमेंट ऑफ पल्मोनरी ट्युबरक्युलोसिस. पल्मोनरी ट्युबरक्युलोसिसच्या ट्रीटमेंटमध्ये डेली दिला जातो. डोस काढायला डोस कसा आहे? 50 to 20 mg पर kg बॉडी वेट डेली इन द ट्रीटमेंट ऑफ पल्मोनरी ट्युबरक्युलोसिस. ओके, 50 to 20 mg पर kg बॉडी वेट डेली इन द ट्रीटमेंट ऑफ pulmonary tuberculosis. Okay, so this is the dose. Then let's see the brand name. Brand name काय आहेत इथेम्बुटॉलचे? So brand name are, these are the brand names. Some brand names marketed preparation are Combutal 400, which contain ethambutol hydrochloride, then Ethavel 400, then Mambutol, okay, Mambutol and Albutol. Okay, so there are 4 brand names: Combutal 400, Ethavel 400, Mambutol and Albutol. Okay, Combutal 400, Ethavel 400, Mambutol and Albutol. Then pharmaceutical formulation for ethambutol. Pharmaceutical formulation म्हणजे काय? तर तो कोणत्या फॉर्ममध्ये अवेलेबल असतो? टॅबलेट, सस्पेन्शन, सिरप, लिंक्टस, कोणत्या फॉर्ममध्ये? सो फार्मास्युटिकल फॉर्म्युलेशन इथॅम्बुटॉल टॅबलेट. देर आर 2 फार्मास्युटिकल फॉर्म्युलेशन, 1 इथॅम्बुटॉल टॅबलेट अँड सेकंड इथॅम्बुटॉल पावडर. ओके, सो 2 फॉर्ममध्ये अवेलेबल असतो, इथॅम्बुटॉल टॅबलेट अँड इथॅम्बुटॉल powder. Okay, so these are pharmaceutical formulation and this is regarding the ethambutol. हे कशाबद्दल आहे? इथॅम्बुटॉल बद्दल झालेला आहे. देन सेकंड ड्रग इज thiacetazone. ओके, सो इट इज ऑल्सो कॉल्ड एज thiacetazone और thiacetazone. thiacetazone सुद्धा त्याला म्हटलं जातं किंवा thiacetazone सुद्धा त्याला म्हटलं जातं. thiacetazone का म्हटलं जातं? बिकॉज इट कंटेन थायो ग्रुप मीन्स सल्फर ग्रुप त्याच्यामध्ये काय असतो? प्रेझेंट असतो, तुम्हाला तिथे दिसतो. आणि त्याच्याबरोबर ॲसिटोन ग्रुपसुद्धा प्रेझेंट असतो. ॲसिटोन ग्रुपसुद्धा प्रेझेंट असल्यामुळे त्याला थायाॲसिटाझोन म्हटलं जातं. डबल बॉन्ड एस तुम्हाला दिसतो, हा काय आहे? सल्फर ग्रुप आहे. सो दिस इज द स्ट्रक्चर फॉर थायोॲसिटाझोन और थायाॲसिटाझोन. हे थायोॲसिटाझोन किंवा थायोॲसिटाझोनचं काय आहे? हे स्ट्रक्चर आहे, तुमच्या स्क्रीनवरती दिसतंय तुम्हाला. ओके, याचा आयुपॅक नेम एक्झामसाठी विचारलं जात नाही, सिलेबसला नाही आहे तुमच्या. सो थायोॲसिटाझोन म्हणजे काय आहे? इट इज थायोसेमी कार्बाझोन डेरिव्हेटिव्ह. कोणतं डेरिव्हेटिव्ह आहे हे? थायोसेमी कार्बाझोन डेरिव्हेटिव्ह. ओके, त्याच्यामुळे तुम्हाला क्वेश्चन विचारला जाऊ शकतो 1 मार्क्सला. नेम द अँटी ट्युबरक्युलर ड्रग ऑफ थायोसेमी कार्बाझोन डेरिव्हेटिव्ह. थायोसेमी कार्बाझोन डेरिव्हेटिव्ह असलेला अँटी ट्युबरक्युलर ड्रगचं नाव लिहा. काय नाव लिहिणार तुम्ही? थायाॲसिटाझोन और थायोॲसिटाझोन. ओके, थायोसेमी कार्बाझोन डेरिव्हेटिव्ह. ओके, देन फिजिकल प्रॉपर्टी बघूया थायोॲसिटाझोनच्या. सो इट इज ऑकर ॲज अ पेल येल्लो क्रिस्टल और क्रिस्टलाइन पावडर. ओके, कलर कसा असतो त्याचा? पेल येल्लो. मे बी क्रिस्टल फॉर्ममध्ये अवेलेबल असतो किंवा क्रिस्टलाइन पावडर फॉर्ममध्ये अवेलेबल असतो. देन ओडरलेस आहे तो, कोणताही ओडर नाही आहे त्याला. देन बिटर इन टेस्ट थोडी त्याची बिटर असते. देन लेट्स सी द सोल्युबिलिटी प्रॉपर्टी. स्लाइटली सोल्युबल इन वॉटरमध्ये काही प्रमाणात सोल्युबल असतो. देन सोल्युबल इन प्रोपिलिन ग्लायकॉलमध्ये तो कम्प्लिटली सोल्युबल असतो, बट इनसोल्युबल इन क्लोरोफॉर्ममध्ये तो सोल्युबल नसतो. ओके, सो देर आर 4 फिजिकल प्रॉपर्टी. फर्स्ट, it occur as a pale yellow crystal or crystalline powder. Then second, odorless. Third one, bitter in taste. Fourth one, slightly soluble in water, soluble in propylene glycol and insoluble in
क्लोरोफॉर्म आणि क्लोरोफॉर्ममध्ये तो इनसोल्युबल आहे. देन स्टॅबिलिटी अँड स्टोरेज कंडिशन काय आहेत बघा थायोॲसिडाझोनच्या. सो इट इज अफेक्टेड बाय लाईटच्या कॉन्टॅक्टमध्ये आला तर तो लगेच अफेक्ट होतो, त्याच्यामध्ये केमिकल चेंजेस होतात. सो इट इज अफेक्टेड बाय लाईट, हेन्स इट इज स्टोअर इन एअरटाईट. कशा कंटेनरमध्ये स्टोअर करायचा आहे? इट इज स्टोअर इन एअरटाईट लाईट रेझिस्टंट कंटेनर्स. लाईटच्या कॉन्टॅक्टमध्ये आल्यामुळे अफेक्ट होते. सो लाईट रेझिस्टंट कंटेनर आणि एअरटाईटमध्ये आपल्याला स्टोअर करायचं आहे. सो स्टोरेज, स्टॅबिलिटी अँड स्टोरेज, इट इज अफेक्टेड बाय लाईट, हेन्स इट इज स्टोअर इन एअरटाईट लाईट रेझिस्टंट कंटेनर्स. ओके. देन युजेस. सो इट इज यूज इन ट्रीटमेंट ऑफ फर्स्ट लेप्रसीच्या ट्रीटमेंटमध्ये अँटीलेप्रोटिक ड्रग म्हणून सुद्धा हा यूज केला जातो. सो इट इज यूज इन ट्रीटमेंट ऑफ लेप्रसी. देन इट इज यूज इन ट्रीटमेंट ऑफ ट्युबरक्युलोसिस. ओके, ट्युबरक्युलोसिसच्या ट्रीटमेंटमध्ये सुद्धा हा याला यूज केला जातो. देन इट इज यूज इन कॉम्बिनेशन विथ, हा कॉम्बिनेशनमध्ये यूज केला जातो कोणासोबत? इट इज यूज इन कॉम्बिनेशन विथ स्ट्रिप्टोमायसिन अँड INH मीन्स आयसोनियाझाईड. ओके, सो स्ट्रिप्टोमायसिन आणि आयसोनियाझाईडच्या कॉम्बिनेशनमध्ये हा काय केला जातो? यूज केला जातो. सो यूजेस किती आहेत? टोटल 3 यूजेस आहेत. First use, it is used in treatment of leprosy. Second, it is used in treatment of tuberculosis. And third, it is used in combination with streptomycin and isoniazid. Okay, then let's see the brand name of थायोॲसिडाझोन. थायोॲसिडाझोनची ब्रँड नेम काय आहेत? सो थायोप्रॅमिझोन ब्रँड नेम काय आहे? थायोप्रॅमिझोन. देन थायोक्विट THIOCEVIT थायोक्विट. देन डेसिटॅझोन. ओके, थायोक्विट अँड डेसिटॅझोन. ओके, सो देर आर 3 ब्रँड नेम, थायोप्रॅमिझोन, थायोक्विट अँड डेसिटॅझोन. ओके, थायोप्रॅमिझोन, थायोविट अँड डेसिटॅझोन. ओके, सो दीज आर द ब्रँड नेम. देन फार्मास्युटिकल फॉर्म्युलेशन कोणत्या फॉर्ममध्ये अवेलेबल असतो? सो थायोॲसिडाझोन टॅबलेट फॉर्ममध्ये अवेलेबल असतो. सो थायोॲसिडाझोन टॅबलेट. ओके, सो दिस इज रिगार्डिंग द थायोॲसिडाझोन. देन नेक्स्ट इथिओनामाइड्स. ओके, इथिओनामाइड्स. सो इथिओनामाइड्स ॲज नेम इंडिकेट, जर आपण इथॅम्बुटॉलसारखं ब्रेकडाऊन केलं तर हा काय कोणते ग्रुप कन्सिडर करत असणार बघा? इथ मीन्स इथिन ग्रुप असणार, जो दिसतोय तुम्हाला इथे अर्धा त्रिकोण दिसतो इकडे बेन्झीन रिंगपासून आलेला, पायरिडिन रिंगपासून आलेला, हा काय आहे? इथिलीन ग्रुप आहे. अमाइड ग्रुप आहे, NH2. थायो ग्रुप आहे, डबल बॉन्ड S सल्फर. सो इट इज कॉम्बिनेशन ऑफ इथिलीन, थायो, पायरिडिन अँड अमाइड ग्रुप. Okay, hence it is called as the ethionamides. Okay, then it is substituted thioamide of isonicotinonic acid. Isonicotinonic acid चा हा काय आहे? सबस्टिट्यूएंट आहे. ओके, सो इट इज इथिओनामाइड मीन्स व्हॉट? इट इज अ सबस्टिट्यूटेड थायोअमाइड ऑफ आयसोनिकोटिनिक ॲसिड. म्हणजे जर क्वेश्चन विचारला नेम द सबस्टिट्यूटेड थायोअमाइड ऑफ आयसोनिकोटिनिक ॲसिड, तर काय लिहिणार तुम्ही? इथिओनामाइड. किंवा फिलिंग द ब्लँक विचारलं, डॅश डॅश इज सबस्टिट्यूटेड थायोअमाइड आयसोनिकोटिनिक ॲसिड, तर काय लिहिणार? इथिओनामाइड. काय लिहायचं? इथिओनामाइड्स. ओके, देन let's see the physical property. So this physical property of ethionamides are physical property, it occur as a bright yellow crystalline powder. कलर कसा असतो त्याचा? ब्राईट येल्लो. आणि नेचर कसं आहे त्याचं? क्रिस्टलाइन पावडर आहे ती. देन फेंट कॅरेक्टरिस्टिक्स ओडर, एक स्वतःचा असा वैशिष्ट्यपूर्ण फेंट ओडर त्याला असतो. देन अनप्लिजंट सल्फरस टेस्ट. ओके, अनप्लिजंट म्हणजे अशी सहन न होण्यासारखी, म्हणजे इरिटेटिंग करणारी सल्फरस टेस्ट असते. सल्फरस टेस्ट म्हणजे काय? गंधक खाल्ल्यानंतर कधी जर चुकून आपल्याला जर तुम्ही जर वास बघितलात माचीच्या काडीचा म्हणा किंवा पामामलन आपण जे लावतो ते, किंवा बीटेक्स असू, तर त्याचा टेस्ट आणि ओडर कसा असतो? अनप्लिजंट कॅरेक्टरिस्टिक्स ओडर असतो आणि अनप्लिजंट सल्फरस टेस्ट त्याची असते. देन सोल्युबिलिटी, इट इज प्रॅक्टिकली इनसोल्युबल इन वॉटर. वॉटरमध्ये कम्प्लिटली इनसोल्युबल असतो तो, कारण सल्फर आहे त्याच्यामध्ये. अँड सोल्युबल इन मिथॅनॉल, पण मिथॅनॉलमध्ये तो कसा आहे? सोल्युबल आहे. सो फिजिकल प्रॉपर्टी काय आहे? फर्स्ट, इट ऑकर ॲज अ ब्राईट येल्लो क्रिस्टलाइन पावडर. सेकंड, फेंट कॅरेक्टरिस्टिक्स ओडर. देन थर्ड, अनप्लिजंट सल्फरस टेस्ट. देन फोर्थ, प्रॅक्टिकली इनसोल्युबल इन वॉटर बट सोल्युबल इन मिथॅनॉल.
ओके. देन केमिकल प्रॉपर्टी, रिॲक्शन प्रॉपर्टीज काय आहेत, केमिकल प्रॉपर्टी काय आहेत त्या बघूया. वेन इथिओनामाइड हिटेड विथ सोडियम हायड्रॉक्साईड, जर सोडियम हायड्रॉक्साईड आणि आपला हा इथिओनामाइड ड्रग एकत्र हिट केला तर अमोनिया गॅस त्याच्यातून काय होतो, इव्हॉल्व होतो. ओके. जर इथिओनामाइड आणि सोडियम हायड्रॉक्साईड एकत्र हिट केलं मिक्स करून तर त्याच्यातून अमोनिया गॅस काय होतो, इव्हॉल्व होतो. देन when इथिओनामाइड हिटेड विथ हायड्रोक्लोरिक ॲसिड, सिमिलरली इथिओनामाइड प्लस हायड्रोक्लोरिक ॲसिड हिट केलं तर त्याच्यातून H2S म्हणजे हायड्रोजन सल्फाईड गॅस, की ज्याचा वास कसा असतो, कुसलेल्या अंड्यासारखा, कुसलेल्या एग्स अंड्यासारखा त्याचा वास येतो. ओके. सो कधी जर हायड्रोक्लोरिक ॲसिड आणि इथिओनामाइड एकत्र हिट केलं तर कोणता गॅस इव्हॉल्व होतो, H2S हायड्रोजन सल्फाईड. आणि जर सोडियम हायड्रॉक्साईड आणि इथिओनामाइड एकत्र हिट केलं तर अमोनिया NO2 नायट्रोजन गॅस काय होतं, इव्हॉल्व होतं. सो क्वेश्चन इथे सुद्धा तुम्हाला विचारू शकतात, डॅश डॅश गॅस इज इव्हॉल्व इफ इथिओनामाइड अँड सोडियम हायड्रॉक्साईड इज हिटेड, किंवा डॅश डॅश कोणता गॅस इव्हॉल्व होतो, अमोनिया गॅस. अँड डॅश डॅश गॅस इज इव्हॉल्व इफ इथिओनामाइड अँड हायड्रोक्लोरिक ॲसिड गेट हिटेड, कोणता, हायड्रोजन सल्फाईड, दॅट इज H2S. ओके. किंवा आणखी फिरवून ते विचारू शकतात काय, अमोनिया गॅस इज इव्हॉल्व वेन डॅश डॅश अँड डॅश डॅश आर हिटेड, काय, इथिओनामाइड अँड सोडियम हायड्रॉक्साईड आर हिटेड. ओके. किंवा H2S हायड्रोजन सल्फाईड गॅस इव्हॉल्व वेन डॅश डॅश अँड डॅश डॅश आर हिटेड टुगेदर, कोणतं, इथिओनामाइड आणि हायड्रोक्लोरिक ॲसिड. अँड दिस बोथ टेस्ट आर युजफुल फॉर आयडेंटिफिकेशन. आणि आयडेंटिफिकेशनसाठी या टेस्ट काय करू शकतो आपण, यूज करू शकतो. ओके. देन स्टॅबिलिटी फॉर इथिओनामाइड, इथिओनामाइडची स्टॅबिलिटी कंडिशन काय आहे, इट इज अफेक्टेड बाय लाईट, लाईटच्या कॉन्टॅक्टमध्ये आलं तर तो अफेक्ट होतो. हेन्स इट इज स्टोअर इन वेल क्लोज लाईट रेझिस्टंट कंटेनर, लाईटच्या कॉन्टॅक्टमध्ये आला आहे अफेक्ट होतो म्हणून वेल क्लोज आणि लाईट रेझिस्टंट कंटेनरमध्ये आपल्याला त्याला काय करायचं आहे, स्टोअर करायचा आहे. सो स्टॅबिलिटी अँड स्टोरेज, इट इज अफेक्टेड बाय लाईट, it is affected by light, hence store in well closed light resistant container, light resistant container मध्ये स्टोअर करायचं आहे. ओके. देन लेट्स सी द युजेस ऑफ इथिओनामाइड. इथिओनामाइडच्या युजेस काय आहेत, सो इट इज यूज टू ट्रीट पल्मोनरी ट्युबरक्युलोसिस, पल्मोनरी ट्युबरक्युलोसिसच्या ट्रीटमेंटमध्ये याला काय केला जातो, यूज केला जातो. देन इट इज सेकंड यूज, इट इज ऑल्सो यूज टू ट्रीट लेप्रोसी, अँटीलेप्रोटिक ड्रग म्हणून सुद्धा याला काय केला जातो, यूज केला जातो. सो देर आर टू युजेस फॉर इथिओनामाइड. First, it is used to treat pulmonary tuberculosis. Then second, it is also used in the treatment of leprosy. Okay. Then brand names. Brand names काय आहेत इथिओनामाइडचे, इथिओनामाइड ब्रँड नेम्स, इथिप्रो टॅबलेट अँड इथाइड टॅबलेट. ओके. इथिप्रो टॅबलेट and ethide tablet. Another one brand name is Ethinex, ETHINEX, Ethinex tablet. Okay, so brand name, 3 brand names, Ethipro आणि Ethide, and third one is Ethinex. ओके. 2 तुम्हाला दिसत आहेत तुमच्या स्क्रीनवर, इथिप्रो आणि इथाइड, आणि तिसरा आहे ते इथिनेक्स. देन फार्मास्युटिकल फॉर्म्युलेशन, आता तो फक्त काय आहे, टॅबलेट फॉर्ममध्ये अवेलेबल असतो. सो इथिओनामाइड टॅबलेट कशामध्ये अवेलेबल असतो, इथिओनामाइड टॅबलेटमध्ये तो अवेलेबल असतो. ओके. Then next drug is cycloserine. Okay, so next drug is cycloserine. So this cycloserine is again one of the kind of antibiotic. Antibioticचाच तो प्रकार आहे, रिफॅम्पिसिन आणि स्ट्रिप्टोमायसिन सारखा. ओके. मायक्रो ऑर्गॅनिझम पासून हा काय केला जातो, डिराईव्ह केला जातो. सायक्लोसेरिनचं स्ट्रक्चर तुमच्या स्क्रीनवरती आहे. सो दिस इज द सायक्लोसेरिन. सायक्लोसेरिन इज द वन ऑफ द अँटीबायोटिक्स विच इज डिराईव्ह फ्रॉम मायक्रो ऑर्गॅनिझम स्ट्रिप्टोमायसस ऑर्चिडियस और स्ट्रिप्टोमायसस गॅरिफायलस. 2 मायक्रो ऑर्गॅनिझम आहेत, त्याच्यापैकी त्यांच्यामधून हा सायक्लोसेरिन काय केला जातो, आयसोलेट केला जातो, डिराईव्ह केला जातो. कोणत्या, स्ट्रिप्टोमायसस ऑर्चिडियस अँड स्ट्रिप्टोमायसस गॅरिफायलस. स्ट्रिप्टोमायसस ऑर्चिडियस अँड स्ट्रिप्टोमायसस गॅरिफायलस. ओके. सो दिस सायक्लोसेरिन इज अ लो मोलिक्युलर वेट हायड्रोफिलिक अँटीबायोटिक. हायड्रोफिलिक म्हणजे काय, वॉटर लविंग, वॉटरकडे अट्रॅक्शन असलेला अँटीबायोटिक आहे. ऑप्टेन फ्रॉम स्ट्रिप्टोमायसस ऑर्चिडायसस अँड स्ट्रिप्टोमायसस गॅरिफायलस. स्ट्रिप्टोमायसस ऑर्चिडायसस अँड स्ट्रिप्टोमायसस गॅरिफायलस याच्यामधून तो काय केला जातो, आयसोलेट केला जातो. आता याच्यामध्ये हेट्रोसायक्लिक रिंग कोणती आहे,
कोणती हेटेरोसायक्लिक रिंग आहे याच्यामध्ये बघा, कोणते 2 हेटेरोसायकल्स आहेत त्याच्यामध्ये NH आहे म्हणजे नायट्रोजन आहे आणि ऑक्सिजन आहे. पण नायट्रोजन कसं आहे नंबरिंग केलं तर सेकंड पोझिशनला आहे आणि ऑक्सिजन फर्स्ट पोझिशनला. प्रेफरन्स दिला तर ऑक्सिजनला आपल्याला पहिला प्रेफरन्स द्यायचा आहे. सो त्याच्यामध्ये जर नायट्रोजन कोणत्याही हेटेरोसायक्लिकपेक्षा जर सेकंड पोझिशनला असेल रिस्पेक्टिव्हली तर ती सिरीज कोणती होते, आयसो होते. सो इट इज अन आयसोऑक्साझोलिडिन हेटेरोसायकल. याच्यामध्ये कोणती हेटेरोसायकल प्रेझेंट आहे, आयसोऑक्साझोलिडिन हेटेरोसायकल प्रेझेंट आहे. जर विचारलं सायक्लोसेरिनमध्ये कोणती हेटेरोसायकल प्रेझेंट असते तर तुम्हाला काय लिहिता आलं पाहिजे, कोणती, आयसोऑक्साझोलिडिन हेटेरोसायकल. आणि कशापासून डिराईव्ह केला जातो सायक्लोसेरिन, 2 मायक्रो ऑर्गॅनिझमपासून, कोणत्या, स्ट्रिप्टोमायसस ऑर्चिडियस किंवा स्ट्रिप्टोमायसस गॅरीफायलसमधून. ओके, सो सायक्लोसेरिन फिजिकल प्रॉपर्टी बघूया. सायक्लोसेरिनच्या कोणत्या आहेत, इट इज ऑकर ॲज अ व्हाईट और येलो व्हाईट क्रिस्टलाइन पावडर. ते कलर कसा असतो त्याचा, व्हाईट किंवा थोडा येल्लोइश व्हाईट असतो. नेचर कसं आहे त्याचं, क्रिस्टलाइन पावडर आहे ती. ओके, देन ओडरलेस, कोणत्याही प्रकारचा ओडर त्याला नसतो. देन स्लाइडली बिटर टेस्ट थोडी बिटर असते. देन इट इज हायग्रोस्कोपिक आहे, मॉइश्चरच्या कॉन्टॅक्टमध्ये आला तर लगेच तो खराब होतो. देन सोल्युबल इन वॉटरमध्ये सोल्युबल असतो कारण तो हायड्रोफिलिक आहे. आपण बघितलेलं आहे हायड्रोफिलिक म्हणजे वॉटर लिव्हिंग, वॉटरकडे अट्रॅक्शन असल्यामुळे, म्हणून त्याची सोल्युबिलिटी कशी आहे, सोल्युबल इन वॉटर. देन इट इज रोटेटरी. ऑप्टिकल ॲक्टिव्हिटी आपण बघितलेली आहे, केमिस्ट्रीला सुद्धा तुम्हाला झाले 11वी-12वीला. डेक्स्ट्रो रोटेटरी आणि लिओ रोटेटरी, एक जो विथ क्लॉकवाईज फिरतो आणि एक अँटी क्लॉकवाईज फिरतो. डेक्स्ट्रो रोटेटरी म्हणजे क्लॉकवाईजच्या दिशेने फिरणारा. सो इट इज डेक्स्ट्रो रोटेटरी. सो फिजिकल प्रॉपर्टी 6 आहेत फिजिकल प्रॉपर्टी सायक्लोसेरिनच्या. इट ऑकर ॲज अ व्हाईट और येलो व्हाईट क्रिस्टलाइन पावडर. देन सेकंड ओडरलेस. थर्ड स्लाइटली बिटर इन टेस्ट. Fourth one, it is hygroscopic. Fifth one, it is soluble in water. Sixth one, it is dextro-rotatory. Okay, then stability and storage. Stability we consider as it is hygroscopic and affected by heat. हायग्रोस्कोपिक आहे, मॉइश्चरच्या कॉन्टॅक्टमध्ये आला तर खराब होतो लगेच, आणि हीटमध्ये सुद्धा तो अफेक्टेड होतो. हेन्स इट इज स्टोअर इन टाईटली क्लोज कंटेनर. टाईटली क्लोज कंटेनरमध्ये स्टोअर करायचं की ज्याच्यामधून मॉइश्चर आतमध्ये जाणार नाही. ॲट टेम्परेचरसुद्धा मेंटेन ठेवायचं आहे. नॉट एक्सिडिंग दॅन 25 डिग्री सेल्सिअस. 25 डिग्री सेल्सिअसपेक्षा त्या स्टोरेज कंडिशनचं टेम्परेचर जास्त गेले नाही पाहिजे. सो स्टॅबिलिटी अँड स्टोरेज काय आहे, इट इज हायग्रोस्कोपिक अँड अफेक्टेड बाय हीट. हायग्रोस्कोपिक आणि हीटने अफेक्ट होतो. हेन्स इट इज स्टोअर इन टाईटली क्लोज कंटेनर ॲट टेम्परेचर नॉट एक्सिडिंग 25 डिग्री सेल्सिअस. ओके, देन लेट्स सी द युजेस काय आहेत. इट इज यूज इन ट्रीटमेंट ऑफ पल्मोनरी ट्युबरक्युलोसिस. सायक्लोसेरिनला पल्मोनरी ट्युबरक्युलोसिसच्या ट्रीटमेंटमध्ये काय केलं जातं, यूज केलं जातं त्याला. देन इट इज यूज ॲज अ अँटीबॅक्टेरियल एजंट कारण तो अँटीबायोटिक्स आहे. इट इज यूज ओनली, पण अँटीबॅक्टेरियल एजंट किंवा सायक्लोसेरिनचा यूज कधी केला जातो, इफ स्ट्रिप्टोमायसिन इज नॉट इफेक्टिव्ह. जर स्ट्रिप्टोमायसिन काही इफेक्ट दाखवत नसेल, काही ॲक्शन दाखवत नसेल तर सायक्लोसेरिन यूज केला जातो. इट इज यूज इन ट्रीटमेंट ऑफ युरिनरी ट्रॅक इन्फेक्शन. UTI युरिनरी ट्रॅक इन्फेक्शनमध्ये सुद्धा याला काय केला जातो, यूज केला जातो. सो 3 युजेस आहेत सायक्लोसेरिनचे. कोणते, इट इज यूज इन ट्रीटमेंट ऑफ पल्मोनरी ट्युबरक्युलोसिस. देन इट इज यूज ॲज अ अँटीबॅक्टेरियल एजंट. इट इज यूज ओनली इफ स्ट्रिप्टोमायसिन इज नॉट इफेक्टिव्ह. देन इट इज यूज इन ट्रीटमेंट ऑफ युरिनरी ट्रॅक इन्फेक्शन. युरिनरी ट्रॅक इन्फेक्शनमध्ये याला काय केला जातो, यूज केला जातो. ओके, देन ब्रँड नेम काय आहेत सायक्लोसेरिनचे बघा. सायक्लोसेरिन इट इज अवेलेबल इन कॅप्सूल फॉर्म ॲक्च्युली. सो कॉक्सिरिन कॅप्सूल आणि सायक्लोरिन कॅप्सूल. सायक्लोरिन आणि कॉक्सिरिन हे त्याचे 2 काय आहेत, ब्रँड नेम आहेत. कोणते, कॉक्सिरिन COXERIN कॉक्सिरिन कॅप्सूल अँड सायक्लोरिन कॅप्सूल दॅट इज CYCLORINE कॉक्सिरिन अँड सायक्लोरिन कॅप्सूल. सो these are the brand name for cycloserine. And then what are the pharmaceutical formulation as it is available in capsule. So cycloserine capsule. pharmaceutical formulation काय आहे त्याचं, cycloserine capsule आहे. ओके, then last drug that is pyrazinamides. Okay, pyrazinamides. So it is contain pyrazine and amide.
Okay, pyrazine and amide, carboxyamide group it contains. So this benzene ring with 2 nitrogen atom, it is pyrazine ring, so it is pyrazinamide. तसं त्याचा आयुपॅक नेम काय येणार, याला जो ग्रुप अटॅच झालेला आहे इकडे जो दिसतोय डबल बॉन्ड ONH2 हा काय सी डबल बॉन्ड ONH2, सो कार्बो ऑक्सामाइड आहे तो. आणि कुठल्या पोझिशनला अटॅच झालेला आहे, सेकंड पोझिशनला, कारण पायराझिन रिंग आहे, 2 नायट्रोजन आहेत, सो एका नायट्रोजनपासून कुठूनही तुम्ही नंबरिंग चालू करू शकता. सो 1 2 सेकंड पोझिशनला सी डबल बॉन्ड ONH2 ग्रुप. सो सी डबल बॉन्ड ONH2 ग्रुप म्हणजे काय आहे, कार्बोक्सामाइड ग्रुप आहे. ओके, कार्बोक्सामाइड ग्रुप आहे. सो सेकंड पोझिशनला कार्बोक्सामाइड ग्रुप आहे. 3 4 5 6. चौथ्या पोझिशनला पुन्हा नायट्रोजन 5 6. Okay, so this is the numbering pyrazine 2 carboxamide. So pyrazinamideचं आयुपॅक नेम काय आहे, pyrazine 2 carboxamide. ओके, pyrazine 2 carboxamide. सो pyrazinamideचा आयुपॅक नेम काय आहे, pyrazine 2 carboxamide. हेटेरोसायक्लिक कंपाऊंड आहे, सो pyrazine 2 कार्बोक्सामाइड किंवा तुम्ही 2 कार्बोक्सामाइड पायराझिन सुद्धा लिहू शकता. पण ऑफिशियली त्यांनी नवीन रूलनुसार कसं लिहिलं आहे, pyrazine 2 carboxamide. ओके, pyrazine 2 carboxamide. सो दिस इज द आयुपॅक नेम फॉर pyrazinamide. कसं आलं pyrazine 2 carboxamide, कोणत्या पद्धतीने आलं, तर ही पायराझिन रिंग आहे, 2 नायट्रोजन आहेत, त्याच्या एकापासून नंबरिंग स्टार्ट करा. 1 2 3 4. सेकंड पोझिशनला हा सी डबल बॉन्ड ONH2 ग्रुप आहे. हा सी डबल बॉन्ड ONH2 ग्रुप म्हणजे कोणता ग्रुप आहे, कार्बोक्सामाइड ग्रुप आहे सेकंड पोझिशनला. आणि आपली रिंग आहे पायराझिन, सो pyrazine 2 carboxamide. सो दिस इज द स्ट्रक्चर अँड आयुपॅक नेम फॉर pyrazinamides. ओके, सो दिस इज द pyrazinamide. सो फिजिकल प्रॉपर्टी ऑफ pyrazinamide, दिस इज व्हाईट क्रिस्टलाइन पावडर. ही कशी असते, व्हाईट क्रिस्टलाइन पावडर आहे, स्लाइटली बिटर इन टेस्ट आहे त्याची, बिटर इन टेस्ट असते स्लाइटली. देन ओडरलेस असते पायराझिनामाइड काय आहे, ओडरलेस आहे कम्प्लिटली. आणि सोल्युबल इन वॉटरमध्ये कसा असतो तो, सोल्युबल असतो. ओके, ॲस्टरस्टिक्स आहे म्हणजे स्ट्रक्चर आणि आयुपॅक नेम दोन्ही त्याचं काय आहे, इम्पॉर्टंट आहे तुमच्यासाठी. ओके, सो फिजिकल प्रॉपर्टी काय सांगितलं तुम्हाला मी पायराझिनामाइडच्या, पायराझिनामाइड इज अ व्हाईट क्रिस्टलाइन पावडर, ओडरलेस, स्लाइटली बिटर इन टेस्ट आणि सोल्युबल इन वॉटरमध्ये कसा असतो तो, सोल्युबल असतो. देन स्टॅबिलिटी अँड स्टोरेज, सो इट इज स्टोअर इन वेल क्लोज कंटेनर. चांगल्या क्लोज कंटेनरमध्ये त्याला काय करावं लागतं, आपल्याला पायराझिनामाइडला स्टोअर करावं लागतं. ओके, देन युजेस काय आहेत पायराझिनामाइडचे बघूया. पायराझिनामाइड इट इज यूज इन ट्रीटमेंट ऑफ ट्युबरक्युलोसिसच्या ट्रीटमेंटमध्ये त्याला काय केला जातो, यूज केला जातो. देन इट इज यूज इन, सेकंड यूज काय आहे, इट इज यूज इन कॉम्बिनेशन विथ अदर ड्रगच्या कॉम्बिनेशनमध्ये त्याला काय केला जातो, यूज केला जातो. सो युजेस, इट इज यूज इन ट्रीटमेंट ऑफ ट्युबरक्युलोसिस. सेकंड, इट इज यूज इन with combination with other drug, it is used in combination with other drugs. Okay, so pyrazinamideचं स्ट्रक्चर आणि आयुपॅक नेम इम्पॉर्टंट आहे. स्ट्रक्चर दिसते स्क्रीनवरती, आयुपॅक नेम pyrazinamide, pyrazine 2 carboxamides. ओके, देन ब्रँड नेम बघा काय आहेत पायराझिनामाइडचे. सो दिस पायराझिनामाइड ब्रँड नेम वेलझिड 750, ज्याच्यामध्ये पायराझिनामाइड 750 mg असतं, सो वेलझिड 750. देन एटीझाईड 750, ज्याच्यामध्ये पायराझिनामाइड 750 ग्रॅम असतं. देन एटीझाईड 1000. ओके, देन पायझिना 500 टॅबलेट आहे, पायझिना 500. देन केनामाइड 750. ओके, सो देर आर 4-5 ब्रँड नेम्स. कोणती आहेत, वेलझिड 750, एटीझाईड 750, पायझिना 500 अँड केनामाइड 750. ओके, वेलझिड 750, पायझिना 500, केनामाइड 750 and एटीझाईड 750. Okay, so these are the brand names. And what are the pharmaceutical formulations? So it is available in tablet form, so pyrazinamide tablets. Okay, pyrazinamide tablets. So this is regarding the chapter anti-tubercular drug. हे काय आहे, anti-tubercular chapter बद्दलचं सगळं डिस्क्रिप्शन आहे. सो इथं पायराझिनामाइडच्या सोबत आपला चॅप्टरसुद्धा इथे काय होतो आहे, एंड होतो आहे. याच्यामध्ये काही तुमची क्वेरी असेल, तुम्हाला काही कळलं नसेल, तुमचं काही कन्फ्युजन असेल तर तुम्ही मला कॉल करा, मेसेज करा, आपण ती क्वेरी सॉल्व करण्याचा प्रयत्न करूया. स्ट्रक्चर, आयुपॅक नेम, जेवढे चॅप्टर आतापर्यंत झालेत ते आपण कॉलेज चालू झाल्यानंतर पुन्हा एकदा ते सगळे घेणार आहोत, कारण डिफिकल्टी फक्त त्याच्यातच येऊ शकते. थेरॉटिकल पार्ट इझिली अंडरस्टँड होऊ शकतो. ओके, सो दिस इज एंड अप विथ अवर चॅप्टर
anti-tubercular agent. Next lecture we start with our new chapter. Okay, so thank you so much. Stay happy, stay healthy. Thank you so much. Happy learning.